नमस्कार, वैष्णवी जर्नी फूडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चमचमीत दाल फ्राय आणि जिरा राईस। एक मोठी वाटी भरून तुरीची डाळ घेतली मी, 1 तास भिजवली होती ती, त्यामुळे छान फुलून आली। त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातले। एक चमचा हळद घातली। मेथीचे दाणे घातले, त्यामुळे दाल फ्राय एकदम चविष्ट बनते। 7-8 मेथीचे दाणे घालायचे आणि थोडासा गूळ। मेथीचे दाणे डाळीबरोबरच छान नरम होऊन जातात आणि चव पण कडू लागत नाही, एकदम टेस्ट छान येते त्यामुळे दाल फ्रायला। कुकरमध्ये ठेवले, 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत। छान मऊ होते 3 शिट्ट्यानंतर डाळ। 3 शिट्ट्या झाल्या, वाफ काढून घेतली। डाळ एकदम मऊ झाली छान। कांदा घेतलाय मोठा चिरून, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरची। तेल गरम करायला ठेवलंय 2 ते 3 चमचे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली। गरम झाल्यावर मोहरी घालायची, त्यामध्ये 1 चमचा जिरा। जिरामुळे डाळीला एकदम सुंदर स्वाद येतो। एक मोठा कांदा घेतलाय, लांब कापून घ्यायचा आहे। छान ब्राऊन होतायचा आहे कांदा। मंद आचेवर छान टेस्ट येते होऊ दिला तर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली। मधून हलवत राहायचं आहे। हिरवी मिरची आणि लाल मिरची घेतली मी, 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लाल मिरच्या, कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे। कढीपत्त्यामुळे छान फ्लेवर येतो। दोन्ही प्रकारच्या मिरच्या घातल्या, दिसायला सुंदर दिसतात। मऊ होते छान मंद आचेवरती। कोथिंबीर घातली थोडी चिरून, 1 ते 1.5 चमचा। टोमॅटो, 2 मोठे टोमॅटो चिरून घेतले, ते मऊ होऊ द्यायचे आता कांद्यासोबतच। छान असं कलरफुल दिसतंय, लाल हिरवा। झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होईल, त्यामुळे झाकण ठेवले। टोमॅटो मऊ झालाय आपला छान। मीठ घातले, आता मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण आपण शिजतानाच मीठ घातलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे अर्धा चमचाच मीठ घातले आता। आणि जी डाळ आपण शिजवून घेतली ती आता यामध्ये घालायची।
डाळ एकदम मऊ झाली, त्यामुळे त्याला घोटायची पण काही आवश्यकता नाही. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एकदम मस्त दिसते, कलरफुल आणि टेस्ट पण एकदम छान आलेली असेल. मंद आचेवरच उकळू द्यायची डाळ. आता आपण त्यावर तडका घालणार आहोत. त्यासाठी मी एक छोटा पॅन घेतला आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. मोहरी घातली 1 चमचा. जिरं 1 चमचा. डाळ आपली उकळते, इकडे मी तडका तयार करते. मंदाची जेवढी उकळू द्याल तेवढी टेस्ट एकदम छान लागते डाळीची. जिरे मोहरी लाल झाली. आता त्यामध्ये हिंग घालायचा आहे थोडासा. त्यामध्ये एकदम चविष्ट चव लागते. 1 चमचा लाल मिरची पावडर. आणि हा तडका आता मी डाळीमध्ये टाकला आहे. कोथिंबीर घालायची परत. अशा प्रकारे आपली दाल फ्राय तयार आहे. आता आपण बघणार आहोत जिरा राईस. त्यामध्ये मी 1 मोठा चमचा शुद्ध घी घेतलं आहे. 1 चमचा मोहरी घातली. 1 ते 1.5 चमचा घालायची मोहरी, थोडी जास्त घालायची. 1 ते 1.5 चमचा जिरा. फक्त जिऱ्याचा वापर केला तरी चालेल. आणि मोहरी सुद्धा टाकते, त्यामुळे वेगळीच चव येते. आणि भात शिजवून घेतला आहे, भोपळा शिजवून घेतला आहे आणि आता त्याला फ्राय करते. जिरा थोडा जास्त घालायचा आहे, कारण आपला जिरा राईस दाल फ्राय सोबत जिरा राईस एकदम छान लागतो. वरतून कोथिंबीर घालायची आहे. जिरा राईस पण तयार आहे. दाल फ्राय पण तयार आहे. दाल फ्राय आणि जिरा राईस तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.